नमस्कार, मी हर्षा. इंडिया का जायका या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पुण्याचे सुप्रसिद्ध स्वीट आंबा बर्फी. जी आंबा बर्फी हे नाव घेता सगळ्यांच्या तोंडामध्ये पाणी सुटतं. माझ्या तर आत्ताच सुटलेली आहे. ही लहान मुलांपासून ते मोठ्यांप्रमाणे सर्वांनाच ही आवडणारी बर्फी आहे. तर कमी साहित्यामध्ये आपण घरच्या घरी ते पण मार्केट स्टाईलमध्ये कशी बनवता येते ते आपण पाहू. त्यात थोडेसे टिप्स आणि ट्रिक्स हे पाहिले तर ते आपण घरच्या घरी छान पद्धतीने बनवू शकतो. चला आपण पाहूयात त्याचे साहित्य काय आहे. आता इथं 3 हापूस आंबे घेतलेले आहेत. मोठे हापूस आंबे घेतलेले आहेत. त्याचा गर काढून घेतलेला आहे आणि तो मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलाय. त्याच्यामध्ये पाणी बिलकुल टाकलेलं नाही. ही बर्फी करताना पाण्याची अजिबात आवश्यकता नसते. चला आपण पाहूयात पुढे काय करायचं. गॅस ऑन करूयात आणि कढई घेऊयात. त्यामध्ये 1 चमचाभर तूप घ्यायचंय. अजून थोडंसं घेऊयात. आता यामध्ये हा पल्प टाकूयात. त्यामध्ये 1 वाटी ही साखर टाकते. हापूस आंबा आपला गोड असतोच. सगळीकडे लवकर लवकर फिरवायचं आहे, नाहीतर त्याचे गुठळे होऊ शकतात. आता या साखरेला पण पाणी येतं, त्याच्यामुळं हा पल्प परत थोडासा पातळ झालेला आहे. आता हे मिश्रण पातळ झालंय ना, ह्याला अजून कमीत कमी 10 ते 12 मिनिटं असं फिरवत राहावं लागेल, ढवळत राहावं लागेल. मग ते थोडंसं घट्ट होईल. ही प्रोसेस थोडीशी मोठी आहे. ह्यालाच थोडंसं जास्त वेळ जातो. वाव मम्मा, तू काय बनवते? काय आंब्याचा खूप छान वास सुटलाय. काय बनवतेस तू आज? तुझ्या आवडीची सुंदर आंबा बर्फी. वाव, मला मँगो बर्फी खूप आवडते. अजून थोडा वेळ लागेल बनवायला. ठीक आहे. पहा, हे सतत हलवत राहिलं की हे मिश्रण थोडंसं घट्ट व्हायला लागलेलं आहे. तुम्ही पाहू शकता. या मिश्रणामध्ये आपण ह्या वाटीभर दूध पावडर टाकूयात आणि लगेचच मिश्रण हलवायचं ते, नाहीतर त्याचे पुन्हा गुठळे होऊ शकतात. अशा पद्धतीने आपले गुठळे पण पूर्ण काढले, सगळे काढून टाकायचे. आता यामध्ये एक सुद्धा गुठळे असे दिसत नाहीयेत. असं हे दाबून दाबून सगळे गुठळे काढून टाकलेले आहेत. तुम्ही पाहू शकता. हे आपलं मिश्रण हलवता हलवता 15 ते 15-20 मिनिटं झालेली आहेत. आणि आता हे मिश्रण थोडंसं घट्ट व्हायला लागलेलं आहे. आपण गॅस ह्याच्यामध्येच ठेवले, जास्त मोठं करून ठेवलेलं नाही, मंद आचेवरच केलेलं आहे. त्याला वेळ लागतो पण बर्फी खूप छान होते. त्यामुळे यामध्ये थोडीशी आपण इलायची टाकूयात. खूप सुंदर सुवास येतोय. वाव, मस्त. इलायची पावडर टाकायचं हे ऑप्शनल आहे, कारण हापूस आंब्याला ऑलरेडी त्याचा खूप सुगंध, त्याचा वास असतो, त्याच्यामुळे काही टाकण्याची गरज नसते. पण मी थोडंसं टाकलेलं आहे त्यात. हे मिश्रण आता घट्ट झालंय आणि तूप पण सोडायला लागलेलं आहे. हे मिश्रण आता तयार झालेलं आहे. आता त्याला थंड करायला ठेवूयात आणि नंतर ना प्लेटमध्ये घेऊन वड्या पाडूयात.
ताटाला आता हे तूप लावून ग्रीस करून घ्यायचे, नाहीतर खाली चिटकण्याची शक्यता असते. त्यावर एक बटर पेपर पण ठेवते, म्हणजे काढता येतील आपल्याला वड्या. आता हे मिश्रण ह्याच्यामध्ये ओतून घेऊ. आणि ह्याच्यावर बटर पेपरनी असं मस्तपैकी दाबून प्लेन केलेलं आहे. तर ह्याच्यावर आपण ड्रायफ्रुट्स टाकूयात. पुन्हा एकदा हे बटर पेपरने दाबून घेऊयात, म्हणजे त्याला चिटकून जातील ते सगळे ड्रायफ्रुट्स. आणि आता हे 1-2 तासासाठी सेट करायला आपण ठेवून देऊयात. फ्रीजमध्ये नाही ठेवलं तरी चालेल, बाहेर असंच ठेवायचं. अजूनही 5 तासासाठी ती ठेवली होती सेट करायला. आणि आपण आता कट करून घेऊयात. खूप छान दिसतंय ते, सुंदर. पाहू शकता तुम्ही. पहा किती छान दिसते. तर अजून एखादी दुसरी पण काढून देते. तुम्ही पहा. वाव, मस्त वाटतंय. किती छान सुरेख दिसते ना आपली आंबा बर्फी. अशा प्रकारे आपली तयार झाली आहे आपली पुण्याची स्पेशल सुप्रसिद्ध आंबा बर्फी. गार्निशिंग करून झाली आपली आंबा बर्फी. पाहू शकता. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि परत भेटूया आपण नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत बाय बाय.